नमस्कार मैत्रिणींनो, अमृताच रेसिपी इन कोल्हापूर या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते। आज आपण एक भन्नाट अशी रेसिपी पाहूयात। अगदी सोपी झटपट होणारी ब्रेडपासून पॅटीस तयार करूयात। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। तर इथं घेतले मी बेसन पीठ, त्याच्यामध्ये आपण ओवा घालून घेऊयात। ओवा थोडासा हातावरती क्रश करायचा आणि मग घालायचा। थोडीशी हळद घालूया, लाल तिखट, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची कट करून घातली तरी देखील चालते। चवीपुरतं मीठ, बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया। बारीक कट करून कांदा देखील घालू शकता, ऑप्शनल आहे। आवडत असेल तर नक्की घाला। याच्यामध्ये पाणी घालून याला आपण छान पातळसर भिजवून घ्यायचं, जसं आपण भजी करतो त्या टाईपमध्ये। तर छान असं मी भिजवून घेतले, बघू शकता। जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही। इथं मी साधे आपण चहा बरोबर जे खातो ते ब्रेड घेतलेले आहेत। याला आपण मधून कट करून घ्यायचं अशा पद्धतीने। तुम्हाला नको असेल तर तुम्ही डायरेक्टली हे अशा पद्धतीने अखंड जो ब्रेड आहे तो तळू शकता। तर आता मी असे कट करून घेते स्लाइसेस। तर इथे बघा मी स्लाइसेस जे आहेत त्या कट करून घेतलेले आहेत। आता आपण काय करायचं, या बेसनच्या पिठाचं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये ह्या स्लाइसेस ज्या आहेत त्या डिप करून घ्यायच्या, व्यवस्थित कोट करून घ्यायच्या बेसन पिठामध्ये आणि याला आपण छान तळून घ्यायचं। तर त्याआधी आपलं तेल तापलेलं आहे छान असं। आता मी हे पॅटीस यामध्ये सोडून घेते। अगदी साधी आणि सोपी झटपट होणारी अशी रेसिपी आहे, जास्त वेळ न खाणारी। तर एकदा नक्की ट्राय करा। केचप बरोबर, टोमॅटो सॉस बरोबर खूप छान लागतं। आतून मऊ लागतं आणि बाहेरून क्रंची लागतं। तर एकदा हे नक्की ट्राय करा आणि अगदी झटपट होणारं असं आहे। तर आता हे छान असं तळलं गेले, आपण काढून घेऊयात। जास्त वेळ नाही लागत तळण्यासाठी। आणि आता तुम्ही बघू शकता जास्त तेल देखील हे ओढत नाही। छान असं आपलं इथं ब्रेड पॅटीस तयार झालं आहे। तर आता तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत लागतं हे, बाहेरून आतून सॉफ्ट असं असतं। जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।